identity matrix by using the following step by transformation. Here, reduce the matrix into identity matrix by row transformation. First, reduce the 2 by 2 matrix into identity matrix. Here, let matrix A, it is a 2 by 2. A11, A12, A21, and it is A22. Here, to reduce matrix A into identity matrix of order 2, we use the following steps. First, reduce the element row 1, row 2, column 1. That is A11 into 1. Number 2, step 2, reduce the element A21. It is below the 1. It is A21 into 0. 3, it is step 3, reduce A22 into 1, and last step, reduce A12 into 0. Using these 4 steps, we reduce the 2 by 2 matrix into identity matrix by using a row transformation. First, reduce that 1-1 positions element, it is 1, then it is 0, then 1 and then 0. Here, consider matrix 1, 2, 3 and 4. First, we reduce this is 1, then this is 0, then 1 and then 0. It is an identity matrix. Now, the steps for the 3 by 3 matrix. Here, let consider a matrix 3 by 3 matrix A11, A12, A13, A21, A22, A23, A31, A32 and A33. Then reduce the matrix A into identity matrix of order 3. Then it is steps. First step, reduce 1-1 positions into 1. Then, after reducing this element into 1, this below 2 elements, it is A21 and A31 are 0. That is, reduce A21 and A31 into 0. Then, 1, 0, 0. Then reduce element A22 into 1, and then these two elements, that is 1-2 and 3-2, are 0. A12 and A32 are 0. Then fifth step, reduce A33 into 1. And last, reduce A13 and A23 into 0. Here, by row transformation, first reduce the element, first row, first column, it is 1, and then below this element, that means the column elements, here 1 and then here 2 elements are 0. Second step. Then, for identity matrix, it is 1, 0, 0, 0, 1, 0,
0, 0, 1. First convert this element into 1, then this to 0. Then 1, then this to 0. Then here 1 and this to 0. First here 1, then 0, 0. Then second step, A22 reduce into 1, then these two elements are 0. Then A33 becomes 1 and then these two elements are 0. By using row transformation, the transformation here, sagale jagi ithe 1 nantar he 2 0 tyachantar ithe 1 nantar he 2 0 nantar ithe 1 yenar ani he 2 0 ata he 1 kase anayche ata matrix dilela asle tumhala number asle kon dite tya number cha calculation karayche ata here tumhala row transformation karayche mhanle row madhe calculation karayche r1 r2 ani r3 मग इथे 1 आणण्यासाठी या दोन रोज R1 च्या जागेवर तुम्हाला 1 पाहिजे मग काय करणार R1 चं कॅल्क्युलेशन हे तर R2 सोबत घ्या किंवा R3 सोबत घ्या या दोन्हीपैकी कोणत्याही एका सोबत या R1 चं कॅल्क्युलेशन घ्या आणि असे कॅल्क्युलेशन घ्या की त्याची बेरीज होता किंवा गुणाकार जे काही असेल ते कॅल्क्युलेशन इथे आलं पाहिजे 1 मग सगळ्यात आधी इथे 1 झाल्याच्या नंतर मग पुढची स्टेप ओके नाउ वी सी एक्झाम्पल the matrix reduce the matrix 2 1 7 4 into identity matrix of order 2 by using elementary row transformation. Here, let A be the given matrix. It is 2, 1, 7, 4. Then, by using row transformation, convert the matrix into identity matrix. First, reduce 2 into 1, then 7 into 0, 4 into 1, and this 1 into 0. Step, it is, first step it is, convert 2 into 1, then it is 0, then 1, and then 0. Here, आता सगळ्यात आधी आपल्याला इथे 1 करायचं आणि हे रो ट्रान्सफॉर्मेशन आहे म्हणजे काय दोन रो मधलं कॅल्क्युलेशन हा फर्स्ट रो आणि हा सेकंड रो दोनच रो दोन रो मधलं कॅल्क्युलेशन आता दोन रो मधलं कॅल्क्युलेशन काय करायचं म्हणजे या दोन नंबर मधलं कॅल्क्युलेशन R1 आणि R2 या दोन नंबर मधलं कॅल्क्युलेशन काय असणार या दोन नंबर मधलं असं कॅल्क्युलेशन करा बेरीज वजाबा की गुणाकार जे काय असेल की या दोन्हीचं कॅल्क्युलेशन किती आलं पाहिजे 1 देन वी ट्रान्सफॉर्म R1 4 R1 - R2 R1 ला आपण 4 ने जर गुणलं तर इथे होतो 8 दॅट इज 8 ओके 8 - 7 ओके मल्टीप्लाय R1 दॅट इज मल्टीप्लाय बाय 2 इंटू 4 अँड देन इट इज 8 आणि 8 - 7 इट इज 1 ओके देन द कॅल्क्युलेशन ऑफ दिस 4 R1 - R2 इट इज 1 देअरफोर मॅट्रिक्स ए बिकम्स we change the row 1 therefore row 2 as it is here multiply row 1 by 4 2 into 4 it is 8 and it is 4 that means 8 - 7 it is 1 and 4 - 4 it is 0 and row 2 as it is now here 1 zero ada idha karayche 0 ada jeva 0 karayche teva 1 apan पहिला एलिमेंट जे स्टेप बाय स्टेप गेल्याच्या नंतर पहिला एलिमेंट 1 करायचा ते 1 केल्याच्या नंतर त्याच्या खालचे जे 0 असतात ते 0 करणं सगळ्यात सोपे असतात कारण सोपे कशामुळे म्हणतो कारण इथे 1 केलेले आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन घ्यायचं रो 1 मध्ये तर आपण 1 केलेले ऑलरेडी देन रो 2 मध्ये 0 पाहिजे आता 1 नाही काय पाहिजे 0 मग इथं जे नंबर आहे तोच नंबर जर इथं
तर तुम्हाला दोन्हीचं सबट्रॅक्शन ऑटोमॅटिकली झिरो मिळणार. मग तोच नंबर या वनच्या जागा कसा येईल, तर इथं जे काही नंबर असेल त्याच नंबरने या वनला मल्टिप्लाय करा, म्हणजे जिथे सेव्हन आहे सेव्हन न मल्टिप्लाय करा, म्हणजे इथे किती होणार सेव्हन. मग आर वन ला जर सेव्हन न मल्टिप्लाय केलं आणि आर टू मधून सबट्रॅक्ट केलं तर ते होणार झिरो. मग आपल्याला आर टू च्या जागा झिरो पाहिजे आर टू, म्हणून आर टू आधी लिहायचा. चेंज कशाला करायचं, आर टू ला चेंज करायचं. देन आर टू मायनस सेव्हन आर वन, आर टू मायनस सेव्हन आर वन, देन मॅट्रिक्स ए बिकम्स आर वन. आर टू ला चेंज करायचं म्हणजे आर वन एज इट इज, दॅट इज वन झिरो. आता आर टू च्या जागेवर काय लिहायचं, सेव्हन आर वन, इट इज सेव्हन झिरो. आर वन ला सेव्हन न मल्टिप्लाय केल्यानंतर हेअर सेव्हन अँड हेअर झिरो, सेव्हन मायनस सेव्हन इट इज झिरो आणि फोर मायनस झिरो इट इज फोर. देन वन झिरो, आता इथं वन पाहिजे. आता इथं वन रो मधलं कॅल्क्युलेशन, रो मधले एलिमेंट कोणते येते दोन, या दोन एलिमेंट मधलं कोणतंही कॅल्क्युलेशन केलं म्हणजे ऍडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन, या दोन रो मध्ये ऍडिशन सबट्रॅक्शन स्केलर मल्टिप्लिकेशन काही केलं तरी वन येत नाही. त्याने झिरो ला किती मल्टिप्लाय केलं तरी झिरोच राहणार, फोर न ऍडिशन सबट्रॅक्शन काही केलं तरी ते फोर ला फोर राहील. मग तुम्हाला हे या इथं वन करायचे, जेव्हा कॅल्क्युलेशन ला वन होत नसलं तेव्हा काय करायचं, सरळ डिव्हाइड करा. इथे किती पाहिजे वन, मग कोणता नंबर आहे फोर, फोर न डिव्हाइड करा. आता कशाला डिवाइड करायचे, इट इज आर टू, आर टू, आर टू ला काय करणार फोर ने डिवाइड करणार, दॅट मीन्स वन बाय फोर आर टू. देन मॅट्रिक्स ए बिकम्स फर्स्ट रो एज इट इज, आर टू ला चेंज करू, आर टू ला फोर ने डिवाइड करू, याला फोर ने डिवाइड केलं झिरो, याला फोर ने डिवाइड केलं वन, आणि हे झिरो ऑलरेडी म्हणजे इज इक्वल टू फाईव्ह. दॅट मीन्स कन्वर्जन ऑफ मॅट्रिक्स ए इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स बाय रो ट्रान्सफॉर्मेशन. आणि किती ट्रान्सफॉर्मेशन युज करावी लागली, तीन ट्रान्सफॉर्मेशन. आता हा झाला तुमचा टू बाय टू चा मॅट्रिक्स, सगळ्यात आधी इथं वन नंतर इथं झिरो नंतर इथं वन इथं झिरो. इथं वन करा, इथं वन आल्याच्या नंतर खालचा झिरो करणं सोपं आहे कारण जिथं जे नंबर आहे त्याच नंबर मल्टिप्लाय करा. त्याच्यानंतर झिरो जर इकडे वन होत नसला या दोन्हीच्या कॅल्क्युलेशनला तर काय करणार, कोणते वन होत नसला एखाद्या वेळेस पहिला एलिमेंट असतो वन जर होत नसला कॅल्क्युलेशन, इथे जर इव्हन नंबर आला असता सपोज, ओके आता हा प्रॉब्लेम झाला, सपोज इथे जर सिक्स आला असता तर या दोन्ही मध्ये कोणतंही कॅल्क्युलेशन केलं तरी इथं वन येत नव्हता, कारण हे दोन्ही इव्हन नंबर आहे. इव्हन नंबर ऍडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन काही केलं तर ते इव्हनच येणार, म्हणजे इथं वन येणारच नव्हता ऍडिशन सबट्रॅक्शन. मग इथं काय लास्ट पर्याय, डिव्हाइड बाय टू, म्हणजे इथं आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन कोणतं घ्यायला लागलं असतं, वन बाय टू आर वन, आर वन ला टू न डिव्हाइड करणार लागलं असं असत. पण आताचा प्रॉब्लेम असा होता त्याच्यामुळे डिव्हाइड करायची गरज पडली नाही, पण इथं डिव्हाइड करायची गरज पडली कारण या दोन्हीच्या कॅल्क्युलेशन मध्ये वन होत नव्हतं, त्याच्यामुळे त्याला काय केलं सरळ डिव्हाइड केलं. कशाने डिव्हाइड, जो नंबर आहे इथं वन पाहिजे किती नंबर आहे फोर, फोर ने डिव्हाइड करा. इथं पाहिजे असला इथं टू आहे कितीने डिव्हाइड करावं लागणार टू न, वन पाहिजे असला तर कॅल्क्युलेशन न वन येत नसला तर डिव्हाइड करायचं. ओके आपण नेक्स्ट थ्री बाय थ्री साठी घ्यायचा. मॅट्रिक्स वन थ्री मायनस टू मायनस थ्री झिरो मायनस फाईव्ह टू फाईव्ह झिरो इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर थ्री. लेट द मॅट्रिक्स ए वन थ्री मायनस टू मायनस थ्री झिरो मायनस फाईव्ह टू फाईव्ह झिरो. रिड्यूस दिस थ्री बाय थ्री मॅट्रिक्स इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स मीन्स हियर वन झिरो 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 वन झिरो अँड झिरो झिरो वन, बट बाय रो ट्रान्सफॉर्मेशन स्टेप्स आर हियर, फर्स्ट रिड्यूस दिस एलिमेंट एज वन, देन दिस टू एलिमेंट्स आर झिरो, देन फोर्थ स्टेप हियर वन and these two elements are zero, then here one and these two elements are zero. First convert this element as one, already one alela hai, mhanje transformation gaichi garaj nahi.
आता तुम्हाला काय करायचे या दोन एलिमेंटचा जागा झिरो काढायचे आर टू आणि आर थ्री आर वन आर टू आर थ्री आता आर टू च्या जागा झिरो करायचे घ्या आर टू च्या जागा झिरो करायचे तर झिरो करतो वेळेस काय सांगितलं इथं वन केलेला असला तर हे झिरो करणं सोपं आहे आता आर टू च्या या जागेवर झिरो करायचं म्हणजे इथं जे काही नंबर आहे त्या नंबर इथे मल्टिप्लाय करा आणि वरीची सबट्रॅक्शन घ्या आता इथे मायनस थ्री आहे तर मायनस थ्री न मल्टिप्लाय करून सबट्रॅक्शन घ्या किंवा थ्री न मल्टिप्लाय करा आणि एडिशन घ्या आर टू प्लस थ्री आर वन आर वन ला थ्री न मल्टिप्लाय करा म्हणजे इथे होते थ्री आणि मायनस थ्री प्लस थ्री ते होते झिरो आपलं टार्गेट काय इथं वन आलं त्याच्यानंतर इथं झिरो पाहिजे त्याच्यानंतर इथं झिरो नंतर इथं वन नंतर या दोन जागा झिरो त्याच्यानंतर इथं वन नंतर या दोन जागा झिरो देन आता आपण पहिल्यांदा काय करायचं इथं झिरो करायचं ट्रान्सफॉर्मेशन इट इज रो टू आहे म्हणजे आर टू चं ट्रान्सफॉर्मेशन या वन सोबतच कॅल्क्युलेशन करायचं हे जो झिरो करायचं असेल वन सोबतच कॅल्क्युलेशन करायचं सोपं जातं आणि कॅल्क्युलेशन चुकत नाही हे दोन झिरो जेव्हा करायचे तेव्हा या वन सोबतच कॅल्क्युलेशन करायचं हे दोन झिरो करायचे तेव्हा या वन सोबतच कॅल्क्युलेशन करायचं एक एक स्टेप पाहू आता इथं झिरो करायचं मॅट्रिक्स ए बिकम्स हिअर आर टू ला चेंज करायचं म्हणजे आर वन एज इट इज आता आर टू च्या जागा काय लागेल आर टू प्लस थ्री आर वन हे आर टू प्लस थ्री आर वन म्हणजे हे झिरो होते कारण आर वन ला थ्री न मल्टिप्लाय केल्याच्यानंतर हिअर थ्री हिअर नाईन आणि हिअर मायनस सिक्स थ्री नाईन मायनस सिक्स मायनस थ्री प्लस थ्री झिरो झिरो प्लस नाईन इट इज नाईन देन मायनस फाईव्ह प्लस मायनस सिक्स इट इज मायनस इलेव्हन या दोन्हीचे कॅल्क्युलेशन कारण आर टू आर वन ला थ्री न मल्टिप्लाय केल्याच्यानंतर हिअर थ्री हिअर नाईन अँड हिअर मायनस सिक्स मायनस थ्री प्लस थ्री झिरो झिरो प्लस नाईन नाईन अँड मायनस फाईव्ह प्लस मायनस सिक्स इट इज मायनस इलेव्हन तोंडी कॅल्क्युलेशन त्याच्यानंतर आर थ्री एज इट इज देन आता थर्ड इथं झिरो करायचं आर थ्री आर थ्रीच्या जागेवर काय लिहिणार आर थ्री मायनस टू आर वन हे दोन्ही झिरो करायचे असले तर या वन सोबतच कॅल्क्युलेशन करायचं आता हे झिरो झालं आता याला झिरो करायचे आर टू इथं या वन सोबत कॅल्क्युलेशन करा म्हणजेच आर टू आता हा मॅट्रिक्स आहे आर टू या वन सोबत कॅल्क्युलेशन केलं तर या आर वन ला दोन मल्टिप्लाय करा म्हणजे इथं टू होते टू मायनस टू झिरो देन मॅट्रिक्स काय ते व्यवस्थित पहा कॅल्क्युलेशन आर वन एज इट इज मॅट्रिक्स आय वन थ्री मायनस टू आर टू एज इट इज झिरो नाईन मायनस इलेव्हन झिरो नाईन मायनस इलेव्हन आता आर टू हा सॉरी इट इज आर थ्री टू फाईव्ह झिरो आणि आर वन काय वन थ्री मायनस टू तर आपण टू न मल्टिप्लाय करतो म्हणजे टू सिक्स आणि मायनस फोर टू मायनस टू झिरो फाईव्ह मायनस सिक्स इट इज मायनस वन फाईव्ह आणि सिक्स होते टू आर टू न मल्टिप्लाय केल्यामुळे सिक्स देन आर थ्री मायनस टू आर वन याला टू न मल्टिप्लाय केलं सिक्स झालं फाईव्ह मायनस सिक्स इट इज मायनस वन त्याच्यानंतर झिरो मायनस मायनस फोर कॅल्क्युलेशन व्यवस्थित पहा याला टू न मल्टिप्लाय केल्याच्यानंतर हे होते मायनस फोर आणि आपण मायनस करायचं म्हणजे झिरो मायनस मायनस फोर इट इज प्लस फोर चले वन झिरो झिरो आता इथं वन पाहिजे आता इथं वन आणण्यासाठी या दोन्ही मध्ये कॅल्क्युलेशन करा कोणतंही कॅल्क्युलेशन करा आता पुन्हा कॅल्क्युलेशन व्यवस्थित लक्षात घ्या जेव्हा तुम्हाला वन करायचे आता इथे ऑलरेडी वन आले त्याच्यामुळे काही गरज पडली नाही पण हे पुढचे जेव्हा वन करायचे याला इथं वन आणायचे इथं वन आणण्यासाठी त्याच्या खालच्या रो सोबतच कॅल्क्युलेशन घ्यायचं हे स्ट्रिक्टली फॉलो करायचं त्याच्या खालच्या रो सोबतच इथं वन आणायचं असेल त्याच्या खालच्या रो सोबत आता इथे खालचा रो नाहीच म्हणून सरळ डिवाइड करायचं लास्टला वन ऑटोमॅटिक आलं तर ठीक नाही तर लास्टला सरळ डिवाइड आता इथं नाईन आहे नाईन आणि हे वन या दोन्हीचं कॅल्क्युलेशन करा आणि तिथे काय आणायचे वन या दोन्हीचं कॅल्क्युलेशन करू ह्या नाईनचं कॅल्क्युलेशन या थ्री सोबत घ्यायचं नाही जेव्हा वन करायचं तेव्हा त्याच्या खालच्या रो सोबतच कॅल्क्युलेशन घ्यायचं वरच्या रो सोबत कॅल्क्युलेशन घ्यायचं नाही इथे किती आहे नाईन मग नाईन आणि थ्री या दोन्हीचं कॅल्क्युलेशन करून एखाद्या वेळेस वन येईल पण
993 चं कॅल्क्युलेशन घ्यायचं नाही. कॅल्क्युलेशन कोणतं घ्यायचं? इथं वर आणायचं तर त्याच्या खालच्या रो सोबतच कॅल्क्युलेशन घ्यायचं. आता इथं कॅल्क्युलेशन, इथं मायनस वन आहे आणि इथं नाईन आहे, त्याला आठ न मल्टिप्लाय करा, एट, म्हणजे इथं मायनस एट होते आणि या दोन्हीचे ऍडिशन. क्लिअर? काय चेंज करायचे? आर टू. मग आर टू च्या जागा काय लिहायचं व्यवस्थित पहा. आर टू मायनस, सॉरी मायनस प्लस एट आर थ्री. इथं वन करायचे तर त्याच्या खालच्या रो सोबत असतो. जेव्हा इथं वन करायचे तेव्हा या खालच्या दोन्ही पैकी कोणतं असं होते? कारण रो ट्रान्सफॉर्मेशन करत रोजच कॅल्क्युलेशन घ्यायचे. रो वन, रो टू, रो थ्री, इथं वन आहे, या दोन्ही सोबत कॅल्क्युलेशन घ्या, वन आणा. या प्रॉब्लेम मध्ये ऑलरेडी याला काही गरज नव्हती, पण आता इथं वन आणायचे तर या रो टू चं कॅल्क्युलेशन रो वन सोबतही घेता येते, रो थ्री सोबतही घेता येते, पण रो टू चं कॅल्क्युलेशन घेतो त्याच्या खालच्या रो सोबतच, म्हणजे त्याच्या पुढच्या रो सोबत. इट इज रो वन, रो टू आणि रो थ्री. रो टू च्या जागा वन करायचे, रो थ्री सोबतच कॅल्क्युलेशन घ्यायचं, पाठीमागे जायचं नाही. मग या दोन्हीचं कॅल्क्युलेशन, इथं वन आणण्यासाठी याला एट न मल्टिप्लाय केलं, या मायनस एट ऍडिशन केले, इथं वन. देन रो टू चेंज करावे रो वन ऍज इट इज. आता रो टू, रो थ्री ला एट न मल्टिप्लाय करायचे, हिअर झिरो मायनस एट अँड हिअर 32. 8 × 4, इट इज 32. देन आता दोन्हीचे ऍडिशन घ्यायचे, झिरो प्लस झिरो इट इज झिरो, कारण हे झिरो आहे, मायनस एट आणि हे 32. आठ न मल्टिप्लाय केल्याच्यानंतर हे झिरो होते, हे होते मायनस एट आणि होणार 32. ओके, झिरो प्लस झिरो झिरो, नाईन प्लस मायनस एट हे होते वन, आणि मायनस इलेवन प्लस 32, मायनस इलेवन प्लस 32 इट इज 21. आणि रो थ्री एज इट इज झिरो मायनस वन आणि फोर. रो वन, वन टू मायनस टू, वन थ्री मायनस टू, वन थ्री मायनस टू, रो थ्री झिरो मायनस वन फोर, झिरो मायनस वन फोर. आणि रो टू, या रो टू च्या जागा पाहिलेली आर टू प्लस एट आर थ्री, हे झालं ट्रान्सफॉर्मेशन. आता इथं वन झिरो झिरो, आता इथं वन झालं, आता हे दोन झिरो करण्यासाठी या वन चाच युज करायचं, हे दोन झिरो करायचे आर वन च्या जागावर आणि आर थ्री च्या जागावर. नेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशन, आर वन, आर वन मायनस थ्री आर टू. इथं झिरो करायचे, या वन सोबतच, या वन सोबत कॅल्क्युलेशन केल्यावर सुद्धा झिरो होते, पण या वन सोबतच झिरो करायचे असले की वन सोबतच. आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये हा डायगोनल एलिमेंट वन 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 आहे, इथं वन आलं, या वन चा युज करूनच हे दोन झिरो, त्याच्यानंतर इथं वन आलं, या वनचा युज करूनच हे दोन झिरो, त्याच्यानंतर इथं वन आल्याच्या नंतर या वनचा युज करूनच हे दोन झिरो करायचे. ते नेक्स्ट स्टेप पाहू. आता आपल्याला काय करायचे, इथं झिरो पाहिजे तर या वनला थ्री न मल्टिप्लाय करा, सबट्रॅक्शन घ्या, इट इज देन मॅट्रिक्स ए बिकम. आर वन चेंज करायला काय करायला, आर वन मायनस थ्री आर टू, आर टू ला थ्री न मल्टिप्लाय करा, म्हणजे हिअर झिरो थ्री अँड हिअर 63, इट इज 221. 21 ला थ्री न मल्टिप्लाय करायचं तर इथे होते 63. लक्षात आलं एक नंबर, कारण सबट्रॅक्शन करायचं. आता यार वन मायनस झिरो वन, थ्री मायनस थ्री झिरो, हिअर थ्री, आणि इथे तीन न मल्टिप्लाय करा, दॅट इज आर वन मायनस थ्री आर टू. इथे तीन न मल्टिप्लाय केलं, तीन आलं, थ्री मायनस थ्री झिरो, इथे 63. देन मायनस टू मायनस 63, इट इज मायनस 65. देन रो टू एज इट इज, रो थ्री एज इट इज, इथं झिरो झालं. आता इथं झिरो पाहिजे, इथं झिरो करायला या वनचाच युज करायचा. झिरो करायचे असले की फक्त वनचा युज करायचा. आर थ्री च्या जागेवर झिरो पाहिजे, ज्याला चेंज करायचे ते आधी घ्यायचं. आर थ्री प्लस आर टू, वन झिरो मायनस 65, झिरो वन 21. रो वन अँड रो टू एज इट इज, रो थ्री चेंज करायला, चेंज काय, आर थ्री प्लस आर टू, आर थ्री प्लस आर टू झिरो, झिरो प्लस झिरो मायनस वन प्लस वन झिरो, अँड फोर प्लस इट इज 25. झालं ना? आता याच्यानंतर
वन जीरो जीरो इत वन दोन जीरो इत वन पाजे आता इत वन वन आने ऐटोमैटिक वन आल कैलक्युलेशन न करता डायरेक्ट ठीक है नहीं आल तो खाल कैलक्युलेशन घया रो थ्री है रो वन रो टू रो थ्री रो थ्री ऐसी रो फोर है रो फोर इत नहीं इथे नाही म्हटल्यावर मागच्या सोबत कॅल्क्युलेशन घ्यायचंच नाही वन करण्यासाठी काय करायचं त्याच्या पुढच्या सोबत कॅल्क्युलेशन घ्यायचं पण इथे लास्टचा नंबर आहे मग लास्टच्या जर डायरेक्ट वन नाही आलं तर सरळ डिवाइड इथे तुम्हाला चान्स होता इथं वन आणण्यासाठी त्याच्या सोबत कॅल्क्युलेशन घेऊ मागच्या थ्री सोबत कॅल्क्युलेशन नाही करायचं त्याच्या पुढच्या सोबत नाईन आर टू च्या जागा वन आणायचे तर आर थ्री सोबत कॅल्क्युलेशन आता आर थ्री च्या जागा वन आणायचे तर त्याच्या पुढच्या सोबत कॅल्क्युलेशन पण पुढचा रो नाही त्याच्यामुळे सरळ डिवाइड करा डिवाइड काय 25 कशाला डिवाइड करायचे आर थ्री ला 1/25 आर थ्री देन मॅट्रिक्स ए बिकम्स 1 0 - 65 झिरो वन ट्वेंटी सॉरी इट इज 21 अँड देन आर वन आर टू एज इट इज आर थ्री 25 ने डिवाइड केलं झिरो झिरो वन आता फक्त दोन ट्रान्सफॉर्मेशन राहिले 1 0 0 0 इट इज 1 0 0 इथं वन केल्याच्यानंतर या वनचा यूज करून हे 2 0 इथं वन केल्याच्यानंतर या वनचा यूज करूनच हे 2 0 इथं वन केल्याच्यानंतर या वनचा यूज करूनच हे 2 0 आणि इथं वन करण्यासाठी स्टेप लक्षात राहूया डायरेक्ट वन आलं तर ठीक डायरेक्ट नाही वन आलं तर त्याच्या खालच्या सोबत कॅल्क्युलेशन घ्यायचं असते पण खालचा ऋण असल्यामुळे सरळ डिवाइड करायचं ओके डिवाइड कर आता या दोन जागा झिरो पाहिजे आर वन आणि आर टू वन केल्याच्या नंतर झिरो करणं सोपं आहे म्हणजे इथं 65 आहे या वनला 65 ने मल्टीप्लाय करा ऍडिशन सबट्रॅक्शन करा इथं 21 आहे या वनला 21 ने मल्टीप्लाय करा आणि त्याच्यानंतर ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन जे पाहिजे ते घ्या आणि झिरो करून टाका आर वन च्या जागेवर झिरो पाहिजे आर वन प्लस 65 आर थ्री देन मॅट्रिक्स ए बिकम्स आर वन च्या जागेवर झिरो आर टू आणि आर थ्री एजिटीज राहतील आर टू आणि आर थ्री एजिटीज देन आर वन च्या जागेवर आर वन प्लस 65 आर थ्री आर थ्री ला 65 ने मल्टीप्लाय करतात आर थ्री फेरफुल पहा झिरो वन आणि झिरो झिरो वन याला 65 ने मल्टीप्लाय केल्याच्यानंतर हे झिरो झिरो अँड हिअर 65 आणि नंतर आर वन सोबत ऍडिशन घ्यायला म्हणजे 1 + 0 हिअर 1 झिरो प्लस झिरो हिअर 0 आणि -65 + 65 म्हणजे इथे येणार 0 होते 1 0 0 आर वन च्या जागा काय लिहिलं ते लिहिलं आर वन प्लस 65 आर थ्री आर वन प्लस 65 आर थ्री आर वन प्लस 65 आर थ्री बाकी जशाला तसं 0 1 21 0 0 and 1 आता लास्ट या 21 चा जागा झिरो पाहिजे पुन्हा या वन चा यूज करायचा हे 2 0 करण्यासाठी या वन चा 21 याला 21 ने मल्टीप्लाय करा आर टू आर टू चा जागा काय लिहिणार आर टू मायनस 21 आर थ्री देन मॅट्रिक्स ए बिकम्स आर वन एज इट इज आर टू च्या जागा आर थ्री ला आता 21 ने मल्टीप्लाय करा म्हणजे हिअर 0 0 आणि हिअर 21 0 - 0 0 1 - 0 1 आणि 21 - 21 0 म्हणजे आता पहा 3/3 चा मॅट्रिक्स आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला हे एवढे ट्रान्सफॉर्मेशन करणं लागेल इथून फक्त आता तुम्हाला इथं आपण प्रत्येक एलिमेंट साठी एक एक स्टेप घेतलेली आधी इथं वन हे ऑलरेडी आल्यावरती स्टेप वाचली नंतर इथं झिरो करायला एक स्टेप इथं झिरो करायला एक स्टेप इथं वन करायला एक स्टेप पुन्हा इथं 0 0 1 0 0 प्रत्येकाला एक एक स्टेप घेतली पण तुम्हाला जे स्टेप्स लिहून दिल्या त्याच्यात एक लिहून दिलं होतं ए 1 1 इथं झिरो करा आणि हे डायरेक्ट दोन्ही एकदाच झिरो करा असं लिहून देतो लिहून दिलेले आणि तसंच आपण हे एक एक नाही केलं तरी चालते सेपरेट सेपरेट दोन्ही एकाच याच्यात करायचं त्या दोन्ही एकाच याच्यात कोणते एक व्यवस्थित पहा आपण काय केले इथं या -3 च्या जागा झिरो करण्यासाठी आर टू आणि आर थ्री ला आर 3 ने मल्टीप्लाय केलं
नंतर दोन्ही आणि सांगितलं ही स्टेप न लिहिता आर वन आर वन सॉरी आर टू आर टू आर टू जर बघायला ना आर टू मायनस आर टू प्लस थ्री आर वन हे दोन्ही ट्रान्सफॉर्मेशन या एका स्टेप दोन्ही ट्रान्सफॉर्मेशन काय केली एका स्टेप मध्ये म्हणजे लिहिते वेळेस आता हे लिहिलेले आता हेच पुन्हा एकदा लिहितो एका स्टेप मध्ये दोन ट्रान्सफॉर्मेशन कोणते दोन ट्रान्सफॉर्मेशन आर टू आर टू जागा काय ना आर टू प्लस थ्री आर वन अँड आर थ्री चा जागा काय ना आर थ्री मायनस टू आर वन दोन्ही ट्रान्सफॉर्मेशन वन सोबत घेते आर वन सोबत हे दोन झिरो करायचे असले या वनचाच युज करायचा मग हे दोन्ही एकत्रच म्हणजे आपली ही स्टेप असते मग ट्रान्सफॉर्मेशन काय आर टू आणि आर थ्री ला चेंज करायलो म्हणजे आर वन जसा तसं राहणार आर वन जसा तसं आर टू च्या जागा काय लिहिले आर टू प्लस थ्री आर वन हे आर टू प्लस थ्री आर वन आर टू इथं तीन न मल्टीप्लाय केलं जेव्हा पहिलं ट्रान्सफॉर्मेशन आर टू ला चेंज करायचं तेव्हा इथं तीन न मल्टीप्लाय करायचं म्हणजे थ्री नाईन मायनस सिक्स या दोन्हीचं कॅल्क्युलेशन या दोन्हीचं कॅल्क्युलेशन इथं केलं त्याच्यानंतर आर थ्री च्या जागा झिरो पाहिजे तेव्हा काय केले आर वन ला दोन न मल्टीप्लाय केले म्हणजे इथे काय झालं टू सिक्स आणि मायनस फोर मग पुन्हा या दोन्हीचं कॅल्क्युलेशन आर थ्री आणि आर हे झालं कॅल्क्युलेशन तरी वन झिरो झिरो त्याच्यानंतर इथं वन पाहिजे इथं वन आणण्यासाठी हे ट्रान्सफॉर्मेशन केले आता वन आणल्याच्या नंतर हे दोन झिरो करायला याच्यासाठी एक स्टेप घेतली आणि याच्यासाठी एक स्टेप घेतली तर ह्या दोन स्टेप एकाच याच्यात करतात ह्या दोन्ही स्टेप ही स्टेप कोणकोणत्या दोन स्टेप आर वन आर वन मायनस 3R2 and R3 R3 plus R इथे 1 आहे इथे 0 करायचे याला 3 ने गुणलो या दोन्ही वजाबाकी घेतली जेव्हा इथे 0 करायचे तेव्हा या दोन्हीची ऍडिशन घेतली सर म्हणजे वरची स्टेप लिहायची गरज नाही डायरेक्ट दोन्ही एकदाच 0 केली 1 केल्याच्या नंतर हे दोन 0 एकाच येतात आता पुन्हा 1 0 0 0 सॉरी इट इज 1 0 0 आता पुन्हा इथे 1 पाहिजे तर इथं वन आणण्यासाठी 25 डिवाइड केलं आता पुन्हा इथं वन झालं हे दोन साठी वेगवेगळ्या दोन स्टेप घ्यायच्या सगळे हे दोन्ही ट्रान्सफॉर्मेशन एकाच याच्यात करायचं म्हणजे ही तीन बदलायची गरज नाही आर वन आर वन प्लस 65 आर थ्री हे आर वन आर वन प्लस 65 आर थ्री आर थ्री ला सध्या 65 ने मल्टीप्लाय करत इथं 65 येते म्हणजे मायनस 65 प्लस 65 इट इज झिरो येतं त्याच्यानंतर आर टू चं जेव्हा कॅल्क्युलेशन करायचं तेव्हा काय करणार त्याला टू इट इज 21 न मल्टीप्लाय करायचं 21 म्हणजे 21 न मल्टीप्लाय केलं या दोन्हीचं कॅल्क्युलेशन म्हणजे एक एक स्टेप घेत बसायची गरज नाही मागच्या याच्यात तुमच्या जेवढ्या स्टेप झाल्या होत्या त्याच्यापेक्षा कमी याच्यात पाहिजे आर वन प्लस 65 आर थ्री अँड दोन्ही ट्रान्सफॉर्मेशन एकाच येते म्हणजे आपले जवळपास तीन स्टेप वाचतात आणि त्याच्या पुढची प्रॉब्लेम करतोय असंच करायचं सगळ्यात आधी इथं वन नंतर हे दोन देऊ नंतर इथं वन हे दोन देऊ त्याच्यानंतर इथं वन आणि हे दोन देऊ हे व्यवस्थित पहा व्यवस्थित प्रॉब्लेम करा बोर्डाच्या पुस्तकात एक्झरसाइज पहिलीच एक्झरसाइज ती सॉल्व्ह करा त्याच्यानंतर इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स जे काही ते नेक्स्ट लेक्चर लागू हे व्यवस्थित पाहून घ्या कॅल्क्युलेशन मोठी वाटते कॅल्क्युलेशन थोडी थोडी एखाद्या वेळेस एखादी स्टेप जरी चुकली तरी पुढचं सगळं चुकतं त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन एकदा पाहून घ्या तुम्ही सॉल्व्ह करा तुम्ही एक दोनची प्रॅक्टिस केली असेल तुम्हाला पुढचंही जमणार नाही त्याच्यामुळे प्रॅक्टिस करीत राहायची प्रॅक्टिसनच मॅट्रिक्सचे प्रॉब्लेम येतात आणि कॅल्क्युलेशनची प्रॅक्टिस पाहिजे स्टेप लक्षात राहते फक्त सगळ्यात आधी इथं वन झिरो झिरो नंतर इथं वन हे दोन झिरो त्याच्यानंतर इथं वन आणि हे दोन झिरो बाकी आता इन्व्हर्स ऑफ मॅट्रिक्स ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू उद्या